द मोमेंट वेन वी रिअलाइज वी. तर झालं असं, सकाळ सकाळ स्पोर्ट बाईकचं दर्शन घेतलं आणि ज्युपिटर काढून आम्ही निघालो मुळशीच्या दिशेनं. ड्रोन शॉट घेऊया का इथे? आता एन्जॉय करा ड्रोन शॉट. ड्रोनला जोरात उडताना बघून पक्षाचा इगो जरा हर्ट झाला. परत म्हणलं दोन्ही पण गेलो उडत, आपण मिसळवर फोकस करू. लिटरली आम्हाला माहित नाही आम्ही कुठे चाललोय, पुढे कुठला प्राणी येईल काहीच नाही. दिसतंय काय ते. आणि अनएक्सपेक्टेडली आम्ही जाऊन पोहोचलो एका बीचवरती. इथं फक्त आम्ही दोघंच होतो. आता अशा जागी आलोय म्हणल्यावर ड्रोन शॉट तर बनतोच, म्हणून आम्ही ड्रोन काढला आणि फ्लाय केला. पण आम्हाला माहीत नव्हतं की आमच्यासोबत असं काही होईल. हीच ती मुमेंट जेव्हा आमच्या डोळ्यासमोर ड्रोन क्रॅश झाला. पटे तो पटे नावा बी नाही भेटे असं चाललंय इथे. जाऊ दे, तुम्ही एन्जॉय करा काही ड्रोन शॉट्स. ड्रोनला काय झालं ते सांगतो पुढच्या पार्टमध्ये.